आज मी तुम्हाला दाखवते कोबीची भाजी, साधी आणि सोपी आणि चांगली पटकन होण्यासारखी। त्याच्यासाठी मी घेतला आहे कोबी, इथे बारीक चिरून, 1 चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा जिरं घेतलं आहे फोडणीसाठी, इथे मी कापून हिरवी मिरची घेतली आहे, इथे ठेचून लसूण घेतली आहे, चण्याची डाळ घेतली आहे, चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। तो पहिलं जिरं टाकून घेऊया, लसूण चांगली लाल करून घेतली तर त्याला टेस्ट चांगली येते कोबीला। मी कांदा घालत नाही, विदाउट कांद्याचं बनवते मी। टोमॅटो शिजवून घेतो 2 मिनटं। टोमॅटो आपला शिजला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकतो, आपण कोबी टाकून घेऊ, त्याच्याबरोबर मी चण्याची डाळ पण टाकते। कोथिंबीर पण टाकते। आता एकदा वाफेवर आपण ठेवायची आहे झाकण लावून, तर ती चण्याची डाळ आपली शिजून येईल। आता आपण बघूया भाजी कितपर्यंत शिजली आहे ती। आपण बघू शकता भाजी किती छान शिजली आहे ती। एका वाफेमध्ये झालेली आहे, नाही मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, नाही काय टाकलं आहे, नुसती वाफेवर शिजवली, भाजी तयार झाली। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स नक्की द्या।